बाहेर आला वगैरे येऊन येतं काय करू आम्हाला इथं सोडून एकटं चालायचं होय तू गेल्यावर आम्ही कसं येणार गाडी कोण घेऊन जाते चा वेराड्याकडे माझ्याकडे पहिला का माझ्याकडेच आहे की मग तू कसं जाणार होतं एकटा आईला तुम्हाला सोडून कोण जात येत नाही एकटाच घर बाहेर आलास मग अरे मागाशी येताना कांदा घेऊन बसलेला रोप घेऊन बसलेला माणूस बघितला होता ते हाय का बघायला आलो होतो बाहेर असं आहे वय आम्हाला वाटलं तू आम्हाला एकटं सोड एकटं चालू सोडून असं आम्हाला सोडून जायचं नाही बरं का बावड्या आईला हे सेंटिमेंटल झालं बघ समजावून सांग त्याला त्याला काय सांगू मला बी तसंच वाटलं आईला तुम्हाला कसं सोडून जाईन रे मी तुम्ही तर माझा जीव आहेत चला उगाच लई सेंटिमीटर होते अरे नाही तिच्या आहे ते बघितलं का नाही कॉलेजमध्ये कसं झालं चार एकदम जमत असलं तरच इम्प्रेशन मारायचं असतं गाडीतच फॉल्ट दिसतो राव गाडीत नाही डोळ्यात फॉल्ट होता तुझ्या उगाच शाईन मारायला निघाला सॉरी सॉरी अख्ख चुकलं माझं मित्रांनी सांगितलं त्यांच्या लक्ष दिलं नाही मी चुकलं माझं नाही लागलं काय रे तुला तुझं नाव काय सचिन अख्ख म्हणतोस म्हणून माफ केलं इथून पुढे लक्षात ठेव अशी इम्प्रेशन मारायला कुणावर जाऊ नकोस आता इथनं निघ नाही या पोरी कानाखाली देतील तुझ्या चल निघ सॉरी सॉरी माझं काम हरंजीकडे तुला जायचं असेल ना यो आव्या तुला आणि हॉटेलवाल्याच्या नक्कीला सोडून येईल कळलं माझ्याकडे काम आहे म्हणजे मोठंच असणार आहे होय लय मोठं पाच जन्म भराचं ए कामाच्या लाडक्या थोबाडावर चप्पल पडली म्हणजे कळल जनमभर तोंड सुजून बसशील होय आपल्या भावाला जे आता बोलायला खपत नाही होय फक्त आपल्याच माणसाने बोललेलं खपते होय रंजे लेस गोसरावणीची टाकतात ग टाकून दिलेले कधी सुधारत असतात वय आता सुधारण्याचा मौका देऊन बघ कळलं का ऐ आपल्या भाऊला तुला आवडती आणि आपल्याला तू ऐ तू आणि तुझा भाऊ दोघं बी गेले मसणार बेन्यांनो म्हणजे तू सांग काय येणार आणि त्यांच्या नादी लागली ऐ असं मी सोडणार नाही सोडणार नाही म्हणजे काय बांधून घालतो आम्हाला नक्की भावानं सांगितलं ना गतीतच उभा राहायचं मामून तवा जायचं तुम्हाला कोणी तर सोडा नाही येणार ए नके भावानं सांगितलं ना एकदा इथंच उभं राहायचं भाव सांगितलं तेव्हा जायचं तुला सोडवायला तू कुणी येणार नाही हो त्याचं ऐकायचं नव्हतं ऐकलं काय वाईट होईन तुम्ही काय राडा जसा आम्ही कुणाचं ऐकत नाही ना तसं आमचा हात बी कुणाचं ऐकत नाही पाठ आणि पोट कुटुंबन उमटत ना ते सांगता येणार नाही काय राडा मग काय तर मार बसल कुटन वन उठल कुठं आम्हाला बी कळत नाही हा निघा चला निघा
काय झालं जिपला तुझ्या ढकलून का उपयोग झाला नाही, जुनं जळण झालंय सारखंच बंद पडतंय. बैलाची गाडी घेऊन निघाला या नाना. बैल कुठे ती दावणी बांधले. तू का बैलगाडी ओढतोस? अरे 10 दिवस झाले ते पांडवाला बैलगाडी दिली होती शेवळा वसुण्यासाठी, आज भेटली म्हणून घेऊन चाललोय. नाना गाडी घरीच घेऊन निघालाय ना. होय कार पोरींची बस जीप बंद पडली हो, पोरींना गाडीत बसवायचं होतं. अरे मी काय बैल वाटलं का घेऊन जायला तुम्हाला? तसं नव्हतं ना, तुझी बैलगाडी घरी पोच करतो मी. बरोबर लवकर आणून घाला. तुझ्या माग माग चालतो. समयला का ताकद लावली तू? मला एक तास लावायला होतो. गाडी झालं शेवट आपण कधी शाळे जेवले लोक. शेवटचं झाडा खाली जेवले लोक कॉलेज मध्ये. काय गाडी खडक कुठे पाणी सुट्टा लागलंय. पाणी सुट्टा आईला मला बी लय भूक लागली. अन्न म्हणते भाकरी घेऊन येतो म्हणून आले नाही अजून. मला बी जेवायला द्या की तुझी तरी भाकर दे की खायला. तुझी तरी दे की लेका राड तुझी तरी दे की रे. द्या किस्त काम कर. अरे रे <laughs>
तुला भाकरी दिली की पाग मला उपाशी मारतो का इकडं.